वीज पुरवठा सुरळीत राहावा म्हणून महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी बोकडाचा बळी दिल्याची धक्कादायक घटना शाहूवाडी येथे घडली आहे। आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी ही घटना घडल्याने संतप्त झालेल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदारांकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे। शाहूवाडी तालुक्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असतो, यावर उपाय म्हणून महावितरणच्या कार्यालयातील डीपीजवळ बोकडाला आणून त्याचा बळी दिला गेला आहे। या अघोरी प्रथेविरोधात पुरोगामी संघटनांनी रोष व्यक्त केला आहे। आज शाहूवाडीच्या महावितरणच्या कार्यालयामध्ये विद्युत पुरवठा सुरळीत व्हावा, त्याचे विजेचे जे पोल आहेत किंवा डीपी आहेत ते पोल पडू नयेत, डीपी बंद पडू नयेत, अशा वेगवेगळ्या कारणास्तव त्यांनी त्याच्या कार्यालयामध्ये बोकड कापून जेवण घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे। खरं म्हणजे आज महात्मा फुलेंची जयंती, आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून सगळे महाराष्ट्राचं नाव आहे। महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा विरोधी कायदा आहे, ह्या कायद्याचं पालन त्या त्या शासकीय कार्यालयाने आणि शासकीय पातळीवर केलं पाहिजे। असं असताना महाराष्ट्रातल्या एका महामंडळाच्या कार्यालयामध्ये अशा प्रकारचा बोकड कापून कार्यालयाची यंत्रणा वापरून, कार्यालयाच्या गाड्या वापरून त्या आणि कार्यालयीन कामकाजा दिवशी बोकड कापून जेवण करणं हा अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा प्रकार आहे। हा अत्यंत वाईट प्रकार आहे। खरं म्हणजे तुम्ही आपण याची तुलना पण करू शकत नाही, कारण हा एका शासकीय कार्यालयामध्ये झालेला प्रकार आहे। हे सगळे तंत्रज्ञ आहेत, इंजिनियर लोक आहेत, हे काय साधे असे कोण क्लार्क वगैरे नाही, सगळे तंत्रज्ञ आहेत। हे यांच्याकडे विज्ञानवादी दृष्टी असली पाहिजे आणि ही आणि विज्ञानवादी दृष्टी त्यांनी आम्हाला सुद्धा शिकवली पाहिजे। असं असताना या लोकांनी आपल्या कार्यालयामध्ये बोकडाचा बळी दिलेला आहे आणि जेवण घातलेलं आहे, ही अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे आणि याच्यावर शासनानं कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे। यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्राध्यापक शिवाप्पा पाटील, चंद्रकांत रेडेकर, प्रकाश कांबळे, प्राध्यापक सुहास नाईक, प्राध्यापक निलेश घोलप, संदीप कांबळे, हारून सय्यद भाई, सुरेश खोत, राजू देशमाने आदी कार्यकर्ते उपस्थित होते। बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे।